हॅलो फ्रेंड्स, बऱ्याच विद्यार्थ्यांचा परीक्षेत लिहिण्याचा वेग खूप कमी असल्यामुळे त्यांना संपूर्ण पेपर लिहिता येत नाही, म्हणजेच त्यांना वेळ कमी पडतो। म्हणूनच आज आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टी सांगू ज्यामुळे तुम्हाला तुमच्या लिहिण्याचा वेग कसा वाढवता येईल आणि जेणेकरून तुमच्या परीक्षेत तुम्हाला वेळ कसा पुरेल हे कळेल। आणि हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या लिहिताना वापरण्यात येणाऱ्या वस्तू म्हणजेच पेन, पेन्सिल, रबर, शार्पनर ह्या जवळ घेऊन ठेवणं। बऱ्याच मुलांचा हा समज असतो की नवीन पेनाने सगळं चांगलं लिहिता येईल, पण तो निव्वळ गैरसमज आहे। तुमच्या जवळ आधीच वापरलेले 3 ते 4 पेन असणं गरजेचं आहे। पेन्सिलला शार्प करण्यासाठी सोबत शार्पनर ठेवाच। तसंच पेन आणि पेन्सिल हे अगदी हलके असावे आणि पेनाचे टोपण नेहमी त्याच्या वर लावू नये, ते नेहमी बाजूला काढून ठेवावे। फ्रेंड्स, आपल्याला जर फास्ट लिहायचं असेल तर आपण आपल्या हाताचा व्यायाम करणं गरजेचं आहे। आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की व्यायाम म्हणजे नक्की काय? हाताचा व्यायाम म्हणजे सतत लिहिण्याची सवय। त्यासाठी तुम्ही एखादं पुस्तक घेऊन त्यातल्या रोज 10-12 ओळी टायमर लावून नुसत्या कॉपी करायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला लिहिण्याची सवय होईल। समजा एके दिवशी तुम्हाला तो उतारा लिहायला 5 मिनिटं लागली, मग दुसऱ्या दिवशी त्याच 10-12 ओळी लिहायला 3 मिनिटं लागली आणि पुन्हा सतत असं करायचं आहे आणि पुन्हा किती वेळ लागला हे पाहायचं आहे आणि लवकर लिहिण्याचा प्रयत्न करा। जोपर्यंत कमी वेळ लागत नाही तोपर्यंत ते करत राहा, पण हे करत असताना आपलं हस्ताक्षर खराब होणार नाही याची काळजी घ्या। बॅलन्स स्पीड अँड हँडरायटिंग। घरी दररोज कमीत कमी सलग 2 ते 3 तास लिहिण्याची सवय लावा। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ब्रेक घेऊ शकता, पण सलग लिहिण्याची सवय मात्र ठेवावी। आता परीक्षेत आपण तर बघून लिहू शकत नाही ना, तिथे विचारपूर्वकच उत्तर लिहावी लागतील। म्हणून आधीच डोक्यात उत्तराचा क्रम ठरवता आला पाहिजे आणि नंतर उत्तर लिहायला सुरुवात करायची आहे। त्यासाठी मागे होऊन गेलेल्या पेपरचा तुम्ही अभ्यास करू शकता। तसंच अगदी हलक्या हाताने पेनाने लिहायचं आहे। पेन किंवा पेन्सिल जास्त दाबून धरू नये आणि लिहिण्याचा प्रयत्न करू नये, त्यामुळे हात लवकर दुखण्याची शक्यता आहे। आणि शब्द मोठ्या अक्षरात कधीच लिहू नये, कारण ते लिहिताना वेळ जास्त लागतो। त्यामुळे नॉर्मल साईज मध्येच कुठलंही वाक्य किंवा सेंटेन्स लिहावं। ह्या टिप्स सोबतच तुम्हाला काही हाताचे व्यायाम करण्याचा प्रयत्न करायचा आहे। समजा तुम्हाला स्माइली बॉल माहित आहे ना, त्याला तुम्हाला 4 ते 5 वेळा स्विच करून पुन्हा सोडायचा आहे। तसंच 5 ते 6 कॉइन्स टेबलवर ठेवायचे आहेत, नंतर त्यांना उचलायचं आणि पुन्हा तसेच ठेवायचं। हे करताना फक्त 3 बोटांचा वापर करायचा आहे। तसंच छोटे छोटे तुकडे करून पुन्हा त्याच 3 बोटाने त्याचे छोटे छोटे बॉल्स करायचे आहेत। तसंच एक पेन्सिल त्याच 3 बोटात पकडून थोडं पुढे जाऊन पुन्हा मागे यायचं आहे, पुन्हा पुढे जायचं आहे, पुन्हा मागे यायचं आहे, असं 4 ते 5 वेळा करायचं आहे। तसंच तुम्ही आणखी एक व्यायाम करू शकता। रबर बँडला हाताच्या सर्व बोटात पकडून त्याचा व्यायाम करायचा आहे। ह्या टिप्स आणि व्यायाम तुम्हाला लवकर लिहिण्यास मदत नक्कीच करतील। याचा जर तुम्हाला उपयोग झाला असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगू शकता। आणि अशाच नवनवीन विषयांवर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।